दिवाळीसाठी कोकणामध्ये चकली, शंकरपाळ्या यासारख्याच फराळासोबत आवर्जून केली जाणारी तांदळाची बोरं कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कोकणी स्पेशल तांदळाची बोरं बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासोबतच घेतलेली आहे अर्धी वाटी भाजलेल्या सुक्या खोबऱ्याची पावडर. ही पावडर फार बारीक नाहीये, थोडी जाडसर अशीच आहे, जेणेकरून ते खोबरं थोडं दाताखाली येईल. त्याच्यासोबत घेतलेलं आहे अर्धी वाटी बारीक केलेला गूळ. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्याच्यासोबतच 1 वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी फार कोमट किंवा फार उकळतं असं नसावं. त्याच्यासोबतच घेतलेलं आहे पाव वाटी भाजलेले सफेद तीळ आणि त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे तळण्यासाठी तेल. बोरं बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पीठ मळून घेऊयात. त्याच्यासाठी इथे एक मी परात घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात तांदळाचं पीठ. मग त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात सुक्या खोबऱ्याची पावडर आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत गूळ. त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत भाजलेले सफेद तीळ आणि हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी हे मिश्रण मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत गरम पाणी. तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूयात आणि याचा छान असा गोळा बनवून घेऊयात. तर या ठिकाणी या मिश्रणाचा मी छान असा गोळा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ज्या वाटीच्या मेजरमेंटने तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्याच वाटीच्या मेजरमेंटने अर्धी वाटी इतपत पाणी मी हा गोळा बनवून घेण्यासाठी वापरलेलं आहे. तर आता आपण याच्यामधलं थोडंसं पीठ घेऊयात आणि याचा छोटा असा छान गोळा बनवून घेऊयात. आणि याच प्रकारे आपण उरलेल्या मिश्रणाचेही असे गोळे रेडी करून घेऊयात. आता या ठिकाणी या सर्व मिश्रणाचे मी लहान गोळे म्हणजेच बोरं रेडी करून घेतलेली आहेत. आता आपण ते तळूयात. त्याच्यासाठी ते गॅसवरती मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल आता छान गरम झालंय. त्याच्यामध्ये आता आपण ही बोरं सोडूयात. आणि ही बोरं आपल्याला स्लो गॅसवरती दोन्ही साइडने छान अशी गोल्डन ब्राउन होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. आता साधारणतः 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत. स्लो गॅसवरती ही बोरं मी छान अशी तळून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा रंग आलाय त्याला. खूप छान दिसतायत. तर आता आपण याच प्रकारे उरलेली बोरं ही तळून घेऊयात आणि मग ती सर्व्ह करूयात. आता आपली ही तांदळाची बोरं रेडी झालेली आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसतात. करायला अतिशय सोपी पण खायला तितकी स्वादिष्ट अशी कोकणी स्पेशल तांदळाची बोरं नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.